घरातल्या माणसाचं आता काय वरती बसवलं सगळं होतं नव्हतं ते गेलं काय राहिलं. आता खायला काय नाही, पाणी तर साधं पियाला कोणला नाही. बिस्लरी विकत घ्यायची म्हटली तरी पैसे नाहीत आणि बिस्लरी पण भेटत नाही. म्हणजे देवाऱ्यात सुद्धा देव सुद्धा नाही. खिडकीतनं गेलो पत्र्यावरून. होय ना. हे न सांगता सोडलेलं पाणी आहे, त्यामुळे आम्हाला इथं भरपाई द्यावीच लागणार आहे सरकारला. आम्हाला काही कल्पना ढगफुटी होणार त्या कल्पना तरी दिली होती, आता काही कल्पना न देता पाणी सोडलेलं आहे आम्हाला. आता हे एवढं आहे तर आम्ही आता ती वाट बघतोय पाणी कमी किती होईल आणि आम्हाला जमीन किती राहिली, म्हणजे आम्ही इथं राहायचं की नाही तो विचार करायला. कालची परिस्थिती म्हणजे 1965 पेक्षा सुद्धा भयान होता कालचा. कोणाचे पैसे नाही राहिले, कोणाचं काय धान्य नाही राहिले, काही जणांच्या भिंती पडल्या असतील, काही जणांची भांडी गेलीत, काही जणांचे सिलेंडर गेले असतील. आता खायला काय नाही, पाणी तर साधं पियाला कोणला नाही. आमचं सरकार आलं तर आम्ही हे बांधून देऊ, इथनं बंधारा बांधून देऊ. आमदार येतात, बघतात, जातात आणि ह्याच्या पुढं काही होत नाही. आता इलेक्शन आली की सगळी पायऱ्या अगदी ठोकून हे करून. पाणी आलं फास्ट आलं आमच्या घरी, त्या आम्ही घाबरलो. मग काय कोणाकडे जाण्याच्या लायकीचंच नव्हतं, कारण पूर्ण कमरेवर पाणी आलं. म्हणून आम्ही आमच्या तिथला तो प्लाऊडचा दरवाजा होता तो काढून घेतलेला आणि मग आम्ही वर जाऊन बसून राहिलेला एका साईडला. दोन्ही साईडनी नुसतं घुसलं पाणी, घुसलं ते घुसलं, वरती माळ्याला लागलं पाणी. आज घरात माझा माणूस आजारी आहे, त्या माणसाचं मी डॉक्टरकडे पण नेऊ शकत नाही. 2 दिवस आम्ही हॉस्पिटलमधनं घरात आलो होतो. आज त्या माणसाचं मी काय करू. कारण का इथं माझंच घर सोडा, माझ्या पण घरात 15 फूट पाणी आहे, पण इथं सगळे 15 फूट पाणीवालीच आहे आणि सगळ्यांची घरं छोटी आहेत. त्याच्या घरातलं एकाचं सुद्धा काय नाही राहिलेलं आहे, हे काय सगळं इथं दिसतंय. फक्त आमची शासनाकडे एकच विनंती आहे की जर अशा प्रकारे जर पाणी सोडणार असतील तर त्याची पूर्वकल्पना ही ग्रामस्थांना दिली पाहिजे. किती क्युसेस पाणी सोडणार आहात आणि त्यामुळे पाण्याची पातळी किती असू शकते याचं ग्रामस्थांना आधी तुम्ही थोडी माहिती दिली पाहिजे. त्याप्रमाणे ग्रामस्थ तयारी करून ठेवतील.